नमस्कार, मधुशाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मसाला व्हेज पुलाव कसा बनवायचा ते बघतोय. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. 10-15 मिनटामध्ये म्हटलं तरीसुद्धा बनवून तयार होतो आणि करायला सोपी आणि चवीला मात्र एकदम भन्नाट लागते ही रेसिपी. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. तुम्हालासुद्धा आवडेल आणि तुमच्या घरच्यांनासुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. चला तर आता आपण रेसिपी सुरू करूया. तर इथे मी काही भाज्या कट करून घेतल्यात. भाज्यांचं जे प्रमाण आहे किंवा ज्या भाज्या आहेत त्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तर इथे मी घेतले गाजर, बटाटे आहेत. एक मध्यम आकाराचा बटाटा मी मोठ्या फोडीमध्ये कट करून घेतला आहे. एक गाजर घेतले, फ्लावर घेतला आहे, कांदा मी स्लाईसमध्ये कट करून घेतला आहे. हा फ्रोझन वाटाणा इथं वापरते आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी बारीक कट करून घेतला आहे. तुम्ही ऐवजी साधा वाटाणासुद्धा इथं वापरू शकता. आणि मी इथे 1 कप बासमती तांदूळ घेतला आहे. हा लांब दाण्याचा तांदूळ आहे. शक्यतो पुलाव बनवण्यासाठी लांब दाण्याचाच तांदूळ वापरा. जर तो नसेल तर तुमच्याकडे कोणताही अवेलेबल तांदूळ असेल तो तुम्ही वापरू शकता. हा तांदूळ आता आपल्याला अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचा आहे. तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. तर इथे मी कढईत 2 चमचे तेल गरम करून घेतले आणि इथे काही खडे मसाले घेतलेत. तर 2 दालचिनीचे तुकडे आहेत, 1 चक्री फूल, 2 हिरवी वेलची आहे, 2 तमालपत्र घेतलेत, एक 3 ते 4 काळी मिरी आणि 3 ते 4 लवंगा घेतल्यात. आता हे तेलामध्ये टाकून छान असं याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यामध्येच मी घालते 1 चमचा जिरं. जिरा आणि मसाले अगदी छान असे व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचेत. ते जर व्यवस्थित तेलामध्ये परतले तरच त्याचा फ्लेवर छान असा भातामध्ये उतरतो. तर आता हे मसाले छान असे परतून झाल्यात. यामध्ये स्लाईस कट करून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदासुद्धा अगदी छान असा लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा जर तुम्हाला स्लाईसमध्ये कट करायचा नसेल तर तुम्ही याचा बारीक कापसुद्धा करू शकता. पण शक्यतो पुलावसाठी कांदा स्लाईसमध्येच कट करा. आता यामध्ये घालायचे 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट. हे सुद्धा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे जेणेकरून याचा जो कच्चा वास असतो तो निघून जाईल. आपण मसाला पुलाव बनवतोय तर आता यामध्ये मी काही सुके मसाले वापरते. जे मसाले आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पण इथे मी काही मोजकेच मसाले वापरलेत. तर इथे घेतला मी 1 चमचा बिर्याणी मसाला. तुमच्याकडे कोणत्याही ब्रँडचा मसाला असेल बिर्याणी मसाला तो तुम्ही इथं वापरू शकता. अर्धा चमचा हळद घेतली आणि 1 चमचा इथं काश्मीरी लाल मिरची पावडर वापरले मी. ही मिरची पावडर कलर खूप छान येतो पण तिखटाचं प्रमाण कमी असतं. आणि 1 चमचा इथं वापरले मी धना पावडर. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये जिरा पावडर वापरू शकता. पण इथं मी ऑलरेडी 1 चमचा जिरं वापरले त्यामुळे मी फक्त धना पावडरच वापरते. हे सगळे मसाले अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आता यामध्ये घालायचे बारीक चिरलेला टोमॅटो. आता टोमॅटोसुद्धा मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला छान असं पूर्ण मॅश होईपर्यंत तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. यामध्ये हिरवी मिरची घालायची मी विसरले होते. तर 1-2 हिरव्या मिरच्यासुद्धा तुम्ही याला उभ्या कट करून घालू शकता. टोमॅटो तेलामध्ये छान परतून झाला आहे. आता यामध्ये घालायच्यात भाज्या. भाज्या घालून झाल्या की याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जो फ्रोझन वाटाणा आपण इथं वापरणार आहोत तर तो मी नंतर घालते कारण फ्रोझन वाटाणा असतो तो ऑलरेडी शिजलेला असतो आणि जर अगोदरच घातला तर तो ओव्हरकुक होतो आणि त्याची चव थोडीशी बदलते. आता भाज्यासुद्धा मसाल्यामध्ये छान परतून झाल्या की यामध्ये घालायचं आहे अर्धा तास भिजवून घेतलेला तांदूळ. पुलावसाठी तांदूळ अर्धा तास भिजवून घेणं गरजेचंच आहे, तेव्हाच कुठे पुलाव छान तयार होतो. आता तांदूळ घालून झाला आहे. याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि 2 ते 3 मिनिट याला या मसाल्यामध्ये छान असं फ्राय करायचं आहे. तांदूळ मसाल्यामध्ये छान असा फ्राय करून झाला की 1-5 मिनिटांनी आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. पण 5 मिनिट तांदूळ या तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये छान असा शिजवून किंवा परतवून घ्यायचा म्हणजे पुलाव एकदम सुटसुटीत तयार होतो. आता यामधून आपण वरतून घालतोय फ्रोझन वाटाणा. वाटाणा तुम्ही भात शिजल्यानंतरसुद्धा वापरू शकता, काहीच हरकत नाही आहे. तेव्हासुद्धा त्याची चव छान लागते पण मी इथं अगोदरच घातला आहे. आता फ्रोझन वाटाणा घालून झाला की यामध्ये घालायचे 2 कप गरम पाणी. 1 कप तांदूळ आपण घेतला होता त्याच कपाने बरोबर 2 कप पाणी मी इथं वापरते. तुमचा जर तांदूळ थोडासा जुना असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. पण जर तुम्ही हाच पुलाव कुकरमध्ये बनवणार असाल तर 1.5 कप पाणी वापरा. कुकरमध्ये 1.5 कप पाणी पुरेसं होतं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून परत एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता आत्ताच याला किती छान कलर आलेला आहे आणि हा जो कलर आहे तर तो पूर्णपणे नॅचरल आहे. आपण यामध्ये कोणतेही कलर वगैरे वापरलेले नाही आहेत. आता वरून खूप सारी अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची
आणि आपण पुलाव बनवतो आहे. जर पुलाव एकदम स्वादिष्ट आणि सुटसुटीत जर हवा असेल किंवा मोकळा फडफडीत भात हवा असेल तर यावरती 1 चमचा साजूक तूप नक्की वापरा. यामुळे भाताला चवसुद्धा छान येते आणि भातसुद्धा अगदी मोकळा सुटसुटीत होतो. आता तूप घालून झालं की याला हलकं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फार असं उलटपालट करायची अजिबात गरज नाही आहे. आणि झाकण ठेवून आपल्याला हे एक 10 ते 12 मिनिट एकदम लो टू मिडियम गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरती शिजवू नका, कारण भात कच्चा राहू शकतो आणि पाणी पटकन कमी होतं. तर त्याला झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला छान असं मध्यम गॅसवरती याला शिजवून घ्यायचं आहे. फार नाही 1 10 मिनटामध्ये भात आपला परफेक्ट शिजवून तयार होतो. तुम्हाला जर वाटलं की भात अजून थोडासा कच्चा आहे तर यामध्ये थोडंसं पाणी तुम्ही ओतू शकता. तर हे बघा एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये तुम्ही बघू शकता किती मस्त भात झाला आहे आणि अगदी सुटसुटीत झाला आहे. अजिबात पॅनला चिकटलेला नाही आहे. अगदी सहज पॅनपासून मोकळा होतो आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी कुठल्याही बिर्याणीला मागे सारेल असा आपला मसाला व्हेज पुलाव इथं बनवून तयार झाला आहे. जास्त साहित्य लागत नाही, कमी साहित्यामध्ये आणि फटाफट बनवून तयार होतो. तुम्ही कोणत्याही कार्यक्रमासाठी सुद्धा जास्त प्रमाणामध्ये हा पुलाव क्वांटिटीमध्ये जो पुलाव बनवला आहे तो 3 लोकांसाठी अगदी पुरेसा होतो. जर वजनी प्रमाणामध्ये बघितलं तर हा 125 ग्रॅम म्हणजेच पाव किलो तांदळाचा पुलाव बनवला आहे आपण. यामध्ये 3 माणसे किंवा 3 लोक आरामामध्ये पोट भरून जेवू शकतात इतका पुलाव आपला तयार होतो. तर आता कशाबरोबर खायचा, तुम्ही हा कोशिंबिरीबरोबर खाऊ शकता किंवा बऱ्याच ठिकाणी रायता म्हणतात किंवा अगदी दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता. गरमागरम पुलाव एकदम चविष्ट आणि खूप छान लागतो. आणि जर तुम्ही पुलाव बनवला तर तुम्हाला वेगळा काही स्वयंपाक किंवा जेवण बनवायची अजिबात गरज नाही. अगदी तुम्ही बोटं चाटून पुसून खाचाल अशा पद्धतीचा आपला पुलाव इथं बनवून तयार होतो. तुम्हीसुद्धा ही मसाला पुलाव रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. आणि जर